तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय दिसणार आहे ते तुम्हाला मी अगोदर दाखवतो. इथे बघा ह्या 2 व्हेज आहेत आणि इथे 2 नॉन व्हेज आहेत. उलट झालाय म्हणजे ताटा पकडलेली आहेत त्यांनी. तर इकडे व्हेज थाली बघा कशी भरलेली आहे, तर नॉन व्हेज थाली पण तेवढीच भरलेली आहे. दिसते? आणि हे सर्व बघायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग. आज डे 3 आपल्या पाहुण्यांचा आणि समोर तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय मॉर्निंगला. इकडे आपले बबू सुद्धा आलेले आहेत. आणि इथे आता नाश्त्यामध्ये आज काय बनतो इकडे? आलू पराठा. आलू पराठे बनतात आहे? हो. अरे वा, छान छान. तर इकडे बघा सकाळची वेळ आहे ना, तर आपण कसं पाणी पितो तसं आपल्या झाडांना पाणी पण लागेल ना. इथून असं आपण घेतो आणि बघा अशा प्रकारे इकडे पाणी घालून झालेलं आहे. असा पोट पाडतात ना, आजचा घाट काढतात म्हणजे अखंड मग समजतात. आता कसे पब्लिक आहे ना, म्हणजे कस्टमरला फसवते पण. व्यवस्थित कापाय घ्या. घे अख्खे फिश ठेव, उकळा काढ हा, आणि असा पोट पाड, असा पाड, असा पोट पाड. आणि शेकडा आहे ना, डाळ्या शेकडा काढतात. कोथिंबीर द्या, जुडी द्या मला. हां, सर्व शॉपिंग झाली. बरं, भाजी तुझी घरी कायच नव्हती ना. सर्व भाज्या आहेत एवढे. काजलला उचल, बघूया काजल उचल. हे बघा, कांदे बटाटे पण लागतात ना तेवढे. आणि आपण घरी आणतो ना तर ते चांगले कांदे आणतो बघा, 30 रुपये किलो. 15-20 वाल्या नाही आणत, चांगलेच आणतो ना. ते झालं. आणि हे बघा, हे अजून भाज्या, त्यासोबतच हे अजून प्लेट्स आणि चमचे होते ना. मी ते आणि फिश, एवढी सर्व शॉपिंग झाली बघा. दाखवूया तुम्हाला आता फटाफट काय काय आणलं ते दाखवतो. तर इथे बघा आता मार्केटमधून, हा बघा काकीन बरोबर बघा हे मी काय आणलं, अलीगड घेऊन आलं. आता वरती एवढे वाचा आलेत ना, आता थोडं थोडं कसं थंडी गरम मिक्स आहे ना, तर हे त्यांच्यासाठी गिफ्ट आणलंय. त्यांना देणार, सुरी देणार, तर तुम्हीच कापून खावा. कापून नाही, ते तुम्ही आरामात बसून पार्टी करा मध्येच. ते हे कसं हेल्दी आहे ना, हे त्यांच्यासाठी मी आणलंय आणि चांगल्यातला आणला. पण हे करता करता माझ्या हे पोलिसांनी माझ्या ह्याला फोटो मारला बाईकला, कारण ठेवली होती ना साईडला. बोललं काय खरं नाही. बघा हे सर्व चांगले, आम्ही कधी पण बघा बाहेरचं जेवणाचं माहित नाही, पण आमच्यासाठी आम्ही कांदे बटाटे ना चांगलेच क्वालिटीचे आणतो. पण हे 30 रुपये किलो वाले आहेत. असं नाही की आपल्याला जेवण बनवून द्यायचं दुसऱ्यांना म्हणून आम्ही 20 रुपये 22 रुपयेवाला. मी तर असं नाही करणार चिंदगिरी घरी. हे झाले टोमॅटो पण, आज टोमॅटो स्वस्त होते, 15 रुपये किलो होते, तो 2 किलो आणले. खालच्या मार्केटमध्ये जावं लागलं. आता तो मार्केट इकडून 12 किलोमीटर लांब आहे, वन वे. परत 12 म्हणजे येऊन जाऊन माझे 25 किलोमीटर झाले. तिकडे काकडी 40 रुपये किलो होत्या, काकडी आणले. हे फरसबी काहीतरी 60 रुपये किलो. मेथी 10 रुपयाचे, पण छोटे छोटे आहेत मेथी. काकी काढून दाखवा. हे बघा, ही 10 रुपयाची आहे, ही 10 रुपयाची. मग हे 20 रुपयाचे एवढे, तरी तेवढे बरोबरच आहेत ना. मेथी आणली म्हणजे त्यांना कसं व्हेज पण खायचं. आज आमची रिक्वायरमेंट आहे 2 व्हेज आणि 2 नॉन व्हेज. तर इकडे बघा कोथिंबीर आणलेली आहे, 20 रुपयाची, चांगली मिळाली ना. आणि हा हे कारली आहे, कारली 30 रुपये किलो. तर 1 किलो कारली आणली आहे.
आणि हा काकी ते काढून दाखवा. आणि इकडे बघा 10 रुपयाची मुळे आणलेत, 2 आणलेत 2. आणि हे लिंबू बघ आपल्याला कितीला दिले होते काजल ते? 10ला 3. 10ला 3 ना, तर तिकडे 10ला 5 आहेत. अरे वा, हे बघा. मस्त. आणि मग 20 रुपयाचे 10 आणले मी. मिरची आणले 1/2 किलो. आणि बीट आपल्याला कसं लागतं, ह्याला लागतो सोलकडीला. आणि दही आपल्याला कधी पण एक्स्ट्रा लागतोच आहे. घरी लावलेला असला तरी तो संपतो, म्हणून पॅकेट दही आपल्याला लागतोच. भेंडी आणली. आणि भेंडी कुठे आहे? भेंडी त्याच्यात पिशवीत आहे, लिंबूच्या पिशवीत आहे. हा, याच्यात भेंडी सुद्धा आणलेली आहे 1/2 किलो. आणि स्पून्स आणलेले आहेत बघा, चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे सर्व करताना छान वाटेल ना. विकत जायला देऊ नका, बघा चेक करा बरोबर आहेत ते, चांगले आहेत त्या क्वालिटीचे. आणि आपली प्लेट पाहिजे ना, कमी पडलेली आपल्याला, बघूया. हा सेम आहे ना, त्याच दुकानातून आणली ना, बरोबर आहे. तरी असे 4 प्लेट आणलेत मी व्यवस्थित. ठीक आहे. हा 80ला दिले आणि 10 रुपयात मी रोज घेतोय ना, तर 10-15 रुपये असे कमी करतात मध्ये. आता तू कोण एक घेणार तर 80ला देणार ते, आणि मी रेग्युलर घेतोय ना, तर 10-15 रुपये कमी केला. तर हे आधी आम्ही स्टिकर काढून धुवून घेणार सर्व व्यवस्थित, बरोबर ना. तर हे सर्व झालं. अजून काय आणलंय? हा, आता हे दाखवतो तुम्हाला. आज मी बोललो महाग तर महाग, माझा प्रॉफिट काय नसला तरी चालेल, पण मी दाखवतो तुम्हाला आज सर्व काय होणार आहे. आज पापलेट होते 900 रुपये किलो, हे बघा. पण हे अर्धेच आणले, म्हणजे पूर्ण नाही आणलेत मी. 900 किलो मध्ये ना किती मम्मी 7-8 बसत होते, तर मी अर्धे आणले. पाणी. हा, आता मी हात लावतोच आहे बघा. ताई हे उचला असं अशी. आता तुम्हाला बघा स्क्रीनवरती दिसतंय का माहित नाही. हा पीस एका प्लेट मध्ये असेल तर छान वाटेल ना, मस्त वाटेल ना, भरलेला वाटेल की नाही. हा, त्यासोबत साईड मध्ये आम्ही जवला बटाटा देऊच. तर हे बघा, असे 4 आणलेले, हे छान वाटतील ना. हा, ते आणलेत. आणि कोलंबी आणली आहे, धागे काढून आणि सोलून पण आणलेत. धागे पण काढलेले. धागे काढायचे 10 रुपये घेतले. मी बोललो घ्या पण पटकन द्या. तर हे 2 वस्तू असे थालीमध्ये असतील तर छान वाटेल ना. इकडे बघा ताट, सुरी, आणि आपला त्यांनी त्यासाठी आणलेला कलिंगड. आता वरती जाईल त्यांच्यासाठी पार्सल. आज तुम्हाला जट्टीचा रेट सांगायला विसरलो. रेट काय होता, सुरमई काही 900 रुपये किलो, पापलेट 900, 1000 रुपये, 1200 रुपये किलो. आणि काय सर्वात महाग आहेत ॲक्च्युली आज. रेग्युलरमध्ये स्वस्त म्हटलं की बांगडे. तर आपण जे पापलेट आणलेत त्याला बघा, मीठ, मसाला आणि हे काय घेतलं तुम्ही? आलं लसणाची पेस्ट आहे. आणि इकडे काय करते याचं? सुकट, तेंडली सुकट असते ना, हां, त्याची भाजी बनवते बटाटा टाकून. सुकट बटाटा, बरोबर. एक पण रेसिपी असली तरी खायला बास आहे लागते. आणि काजल तू काय करते इकडे? वरण. आणि काकी तुम्ही काय करता इकडे? पोळ्या, चपात्या. तरी किती गोळ्या झाल्यात इकडे? 18 झालेत, बरोबर. आज आमची रिक्वायरमेंट कशी आहे की 4 ताटं घेतात आहेत ना ते, तर 10 तरी चपात्या मिनिमम पाहिजेत आपल्याला, तरी आपण 18 चपात्या बनवतो, बरोबर. आता बघा इकडे आपली लंच थाली सर्व होते. आणि सर्वात जास्त इम्पॉर्टंट मला जे तुम्हाला दाखवायचं होतं ते म्हणजे पापलेट सर्व करतात. पापलेट असं उचल मम्मी. वा वा वा, मस्त ना. चला टाका त्याच्यात. इथे पापलेट सर्व होते. हे कोटिंग कसली आहे? हे तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स आहे. ठीक आहे. येस, चला. ओके, ते इकडे. आणि इकडे आपलं सर्व बघा वाढलं जात आहे. सर्व थाली रेडी होते. 2 व्हेज आणि 2 नॉन व्हेज. व्हेज म्हणजे सेपरेट व्हेज नाही, ते खाणारेच आहेत म्हणून आम्ही एकत्र देतो, बरोबर. नाही तर म्हणाल की व्हेज वेगन आहे, नॉन व्हेज वेगन असं होतं सर्व. पण अजून काय नॉन व्हेज याचं ॲडच नाही झालंय ना, ते टोटल व्हेजच ॲड होतं ना. आणि इथे बघा आपली सोलकढी रेडी झालेली आहे, सर्विंग होते आता. इकडे भाज्या पण 3 प्रकारचे आहेत ना. आता तुम्ही बघून एकदम शॉक व्हाल. ही व्हेज थाली बघा कशी दिसते, आणि टोटल घरगुती आणि आपल्या चांगले पदार्थ वापरून एकदम फ्रेश. तर थाली बघा कशी दिसते. ह्याच्यात वरण भात आहे, आणि त्यासोबतच 3 भाज्या, सोलकढी, सॅलड, 2 चपात्या आणि लोणचं आपण देतोय.
मस्त ना. आणि त्यासोबतच इकडे बघा ही नॉनव्हेज थाली आहे. त्याच्यामध्ये जवला बटाटा आहे, डाळ, वरण, भात, सॅलेड, आपली सोलकढी, चपाती आणि त्या दोन मध्ये जे गॅप दिसतात आहे त्याच्यामध्ये हे दोन पापलेट प्लेस होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता पापलेट प्लेस होणार आहे. दोन्ही वरती आणतो मी. त्यामध्ये इथे बघा हे दोन्ही नॉनव्हेज थाली मी वरती घेतलेले आहेत. वा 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 वा, काय भारी वाटते ना. मस्त ना थाली. एक नंबर मस्त, एक नंबर झालेली आहे. एक नंबर काम मस्त. आणि थोडेफार आम्ही चेंजेस केलेले आहे. नॉनव्हेज थालीमध्ये सोलकढी ठेवली आहे, व्हेज थालीमध्ये आम्ही आमरस देतो म्हणून ह्याच्यातली सोलकढी काढलेली आहे बघा. आमरस थाली झालेली आहे बरोबर. तर इकडे बघा आमच्या टीममध्ये मला पकडून हे 4 मेंबर म्हणजे आमची 5 मेंबर टीम आहे. आणि आता थाली लंच थाली रेडी आहे. 2 व्हेजमध्ये आम्ही तुम्हाला सर्व दाखवलं. इथे जर नॉनव्हेजमध्ये सोलकढी आहे तर व्हेजमध्ये आमरस दिलेला आहे बरोबर. 3 भाज्या आणि बाकी सर्व कॉमन आहे. ह्याच्यात वेगळं काय तर पापलेट आपली आणि जवला बटाटाचा. ओके चला आपण जाऊया आता. एकेकांना कव्हर करूया आणि एक आता आपण वरती जाऊया. ठीक आहे. तर थाल्या आपल्या वरती गेल्या आहेत पण त्यांना कशी भाजी आवडल्यामुळे ना त्यांना अजून सर्व भाज्या एक वाटी एक्स्ट्रा हवी आहे. तर आता काजल तुम्हाला दाखवेल बघा. हे एक्स्ट्रा वाट्या भाज्या वरती चालल्या बरोबर. मम्मी एक्स्ट्रा भाज्या आवडल्या भाज्या तुमच्या. आणि भाज्या तर आवडले त्यासोबत त्यांना आणि पापलेट पण त्यांना आवडले म्हणून त्यांना जे काढले. कुठे पापलेट 2 अजून ते बनवतात. हा तर ते पापलेट सुद्धा आपल्याला अजून पाहिजे त्यांना थालीमध्ये म्हणजे 2 पटकन फ्राय करून. हा आणि हे सर्व जे आम्ही देतो ना हे जे एक्स्ट्रा असतं बरोबर ना. चला मी जाऊ घेऊन. तर आता तुम्हाला माहिती आहे की मी कुठे चाललोय. परत जरा रेंज शोधत चाललोय मी. आपलं काम तर करायचं ना आपल्याला. तर इथे बघा आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता संध्याकाळच्या नाश्त्याला त्यांना गरम गरम चहा वरती पाठवलेली आहे. आणि त्यासोबत आता 3 प्लेट भज्या पण गेले. 3 प्लेट भजी गेलेल्या आहेत बघा. इकडे दिसतात आहे तुम्हाला. बनवलेली अशा भाज्या वरती गेलेल्या आहेत आणि अजून 2 प्लेट वरती जाणार आहे बरोबर. ठीक आहे. तर टोटल 5 प्लेट ते खाणार आहे. चहा भजी म्हणजे टी स्नॅक असं रात्री म्हणजे इव्हिनिंगच्या स्नॅक्स मध्ये असं सॉस बरोबर दिलेली भजी. हा त्यांना फक्त असं नॉर्मल भजी पाहिजे 2 प्लेट. ठीक आहे. आता बनल्यावरती आणि बनताना तुम्हाला दाखवतो शॉर्टमध्ये. तर इथे बघा भजी बनायला रेडी झालेली आहे. तर डायरेक्ट सर्विंगच्या वेळी दाखवू ना तुम्हाला. आम्ही बसलेलो आहे एकदम. बसलो म्हणजे दमलोय म्हणून बसलोय आम्ही बघा. आता पाय बी तारडा असतो. आता परत वेट चेक करायला पाहिजे माझं. पण एकदम असं हे सर्व ना बघा असं एकदम असं गेलं. असंच आवडतं मला. इथं पोटपीट नाही आवडत मला. मला तर असं स्लिम ट्रिम आवडतं एकदम. आता माझा वेट आता ना 75-74 आहे ना. आता माझा एम आहे 68 करणं. काजल चालेल ना. काजलला नाही चालणार. चला आता काय सर होते तुम्हाला दाखवतो मी. दाखव काजल. गरम कांदा भजी. क्या बात है. एकदम ऑथेंटिक आणि टिपिकल. वा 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 एकदम मस्त. आणि त्यांना चहा तर दिलेली आपण. त्यांना सॉस किंवा कशासोबत नको. त्यांना असेच प्लेन खायचे. ठीक आहे. मी आता नेतो हे. आणि काजलला ना बाहेरची लाईट लावायला सांगतो. आता काजल हे उघड जरा. तुम्हाला दाखवतो मी बाहेर जायपर्यंत ना काजल. नाही आता उजेड आहे तसा आहे ना. आहे एवढा अंदाज नाही. हा आता थोड्या वेळानंतर मग ती ऑरेंज लाईट लावा काय. इकडे बघा भजी खातोय. आणि तुम्हाला इकडे दाखवतो आमच्याकडे चाय पण कधी कधी ना असे जशी रिक्वायरमेंट असेल तशी सर्व होते बघा. ती ब्लॅक टी वेगळी, दूध वेगळं आणि साखर वेगळी बरोबर ना. आता हे मी वरती नेतो. टाकतो आणि वरती नेतो. ओके. तर इथे बघा रात्रीची वेळ आहे. सर्व काय आटपलेलं आहे. सर्व जेवण खाऊन पिऊन झालेलं आहे. आणि त्यांना इकडे रात्री कोणाकोणाला कशी सवय असते तर त्यांनी इकडे रिक्वेस्ट केली आहे की मला जरा दूध गरम करून द्या. तसे आपण देऊ शकतो ना काजल. ते काय वाट्या कशाला भरले. आता कोणाकोणाला कशी रिक्वायरमेंट असेल ना. कोणाकोणाला आईस्क्रीम खायला आवडतं तर कोणाला काय खायला आवडतं तर कोणाकोणाला दही खायला आवडतं. मग दही म्हणजे त्याच्यात साखर टाकली आहे. नाही साखर नको आहे त्यांना वाटतं. साखर नको आहे. साखर तरी आपण देऊया. वाटीतून घेऊन घेऊन जाऊया. परत माहिती पडलं साखर वेगळी लागली तर परत खाली यायला लागेल. ठीक आहे. मी साखरेची जी भरणी आपली ही साखरेची भरणी आहे ना. ही नेतो. लाईव्ह रेकॉर्ड झाला काय. रेकॉर्ड झाला. नाही कुठलं पाणी गळलं असतं. तर इकडे बघा आज कॉम्पिटिशन चाललंय की मी 2 हातात किती वाटला पकडू शकतो. तर मी 2 हातात
चारच हवी आहे. मी 5 पण पकडू शकतो. तू 5 बाटल्या देतोय. येस 6 माणसांसाठी 5 बाटल्या. 2 बाटल्या असतील वरती. आता परत आलो काय. हा